निवारा अपना अपना। संगा पाहू, मांजर कशासाठी दबा धरून बसले आहे? कावळे का घाबरले आहेत? ते मांजराला का हुसकावत आहेत? सांगा पाहू, पक्षी घरटी बनवण्यासाठी कशाचा उपयोग करतात? बिळात कोण कोणते प्राणी राहतात? पाळलेल्या कोंबड्या कुठे राहतात? त्यांची राहण्याची सोय कोण करते? घराची गरज कशासाठी? कडाक्याची थंडी, सोसाट्याचा वारा, रणरणते ऊन, सधार पाऊस यांचा आपल्याला त्रास होतो। त्यांच्यापासून बचाव होण्यासाठी आपण घरात राहतो। घरामुळे चोरीची भीती कमी होते। काही लोक जंगलाच्या अगदी जवळ राहतात, त्यांना जंगली जनावरांचीही भीती असते, घरामुळे तीही कमी होते। आपल्याप्रमाणे प्राण्यांनाही घराची गरज असेल का? काही प्राण्यांना घराची गरज असते। ते प्राणी स्वतःसाठी निवारा तयार करतात, तर काही प्राणी परिसरातल्या सुरक्षित जागी निवारा शोधतात। नवा शब्द शिका, निवारा। संकटापासून बचाव करता येईल अशी सुरक्षित जागा, ऊन, वारा, पाऊस यांच्यापासून रक्षण होईल असा आसरा। स्वतःसाठी निवारा बनवणारे प्राणी। पक्ष्यांची घरटी तुम्ही पाहिली असतील। घरटी हा पक्ष्यांनी स्वतःसाठी तयार केलेला निवाराच असतो। अंडी खाणाऱ्या अनेक प्राण्यांची पक्ष्यांना भीती वाटत असते, त्यामुळे पक्ष्यांना अंडी घालण्यासाठी सुरक्षित जागा हवी असते। अंड्यांमधून पिल्ले बाहेर येतात, पिल्ले खाणारे प्राणीही असतात। स्वतःचे रक्षण करण्याइतकी ताकद पिल्लांमध्ये नसते। घरट्यांमुळे पिल्लांचेही रक्षण होते, म्हणून पक्षी घरटी बांधतात। घरटे बनवण्यासाठी पक्षी गवत, काड्या यांचा उपयोग करतात। कापूस, तोरीचे किंवा सुतळीचे तुकडेही वापरतात, त्यामुळे घरटे आतून मऊ आणि उबदार बनते। सगळ्या पक्ष्यांची घरटी एकसारखी नसतात। घरट्यासाठी पक्षी जागाही सोयीची निवडतात। सुगरण पक्षी पाहणा, घरट्यासाठी पाण्याजवळची काटेरी झाडे पसंत करतात। झाडांच्या काही फांद्या पाण्यावर झुकलेल्या असतात, त्यातल्या उंचावरील फांदीवर सुगरणीचे घरटे असते। अंडी खाणाऱ्या प्राण्यांना तेथे जाणे अवघड असते। शिंपी नावाचा पक्षी चिमणीपेक्षा लहान असतो। तो घरट्यासाठी किंचित मोठी पाने असलेल्या झुडपाची निवड करतो। जवळजवळ असणारी झुडपाची पाने शिवून तो घरटे बनवतो। शिवण्यासाठी दोऱ्याच्या जागी एखादी बारीक वेल तो वापरतो। ते चिमुकले घरटे त्या छोट्या पक्ष्याला पुरेसे असते। काही कीटक सुद्धा त्यांचे निवारे स्वतः बनवतात। मधमाशा झाडांवर किंवा डोंगराच्या उंच कपारींच्या छताखाली पोळी बनवतात। घुशी आणि उंदीर शेतात जमिनीखाली राहतात। राहण्यासाठी ते जमीन पोखरून बिळे करतात। घुशी व उंदीर माणसांच्या वस्तीतही राहतात। घरांमध्येच भिंतीत किंवा जमिनीखाली बिळे करतात, पण ते बहुधा मातीने बांधलेल्या घरात निवाऱ्यासाठी येतात। सिमेंटने बांधलेल्या घरात सहसा येत नाही, कारण सिमेंटचे बांधकाम त्यांना पोखरता येत नाही। परिसरात आयता निवारा शोधणारे प्राणी। काही प्राणी निवाऱ्यासाठी स्वतः काहीच खटपट करत नाही, ते परिसरातील सोयीची जागा निवाऱ्यासाठी निवडतात। काही कबुतरे आणि पारवे जंगलात राहतात, काही उंच कड्यांच्या छोट्या छोट्या कपारीत राहतात, तर काही माणसांच्या वस्तीच्या जवळही राहतात व
भिंतीतील खबदाडींमध्ये निवारा शोधतात. वाघ, बिबटे, तरस डोंगराच्या गुहेत राहतात. काही प्रकारची वटवाघळे उंच झाडांवर राहतात, तर काही प्रकारची वटवाघळे डोंगरांच्या अंधाऱ्या गुहांमध्ये राहतात, किंवा ती जुन्या पडक्या ओसाड इमारतीमध्येही निवारा शोधतात. माहित आहे का तुम्हाला, नाग वारुळात राहतो असे म्हणतात, पण ते खरे नाही. मुंग्या वारुळ बनवतात, नाग बनवत नाही, नाग विळात राहतो. पाळीव प्राण्यांचा निवारा. काही लोक प्राणी पाळतात, पाळलेल्या प्राण्यांसाठी ते निवारा तयार करतात. कोंबड्यांच्या निवाऱ्याला खुराडे म्हणतात, गायीसाठी गोठा बांधतात, घोड्यांच्या निवाऱ्याला तबेला म्हणतात. आपण काय शिकलो हे मोठ्याने वाचूया. हे नेहमी लक्षात ठेवा, हौसेकरिता प्राणी पिंजऱ्यात ठेवणे योग्य आहे का? प्राण्यांना नैसर्गिक परिसरात जगू द्यावे. व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करूया आणि समोरील बेल या आयकॉनवर क्लिक करूया. ते पदार्थ मारेवत न पडतात, प्राण्यांना पिल्ले होतात. तशी चित्रांच्या परिवार हवे परिसरावर तिच्या केसात